सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. सर्वप्रथम मी आपण सर्वांचं स्वागत करतो महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीतर्फे. त्याचबरोबर याही गोष्टीचा आवर्जून उल्लेख करतो की आज जे देशातलं वातावरण आहे, संविधान जे धोक्यात आल्यासारखी आज परिस्थिती आहे. दडपशाही एक प्रकारे चालू आहे. अशा वेळेला लोकशाहीचा स्तंभ म्हणून महत्त्वाची भूमिका बजावणारी पत्रकारिता आणि तर या पत्रकारितेचे प्रमुख, मराठी पत्रकारितेचे प्रमुख दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांच्या भूमीत हा विषय मांडताना मला तीव्रतेने जाणवत आहे की पत्रकारितेवर किती महत्त्वाची जबाबदारी येऊन पडली. खरं तर संपूर्ण देशातलं वातावरण इतकं दूषित आहे आणि एक अशा पद्धतीचं एक ट्रेंड असा आलेला आहे की आपल्याला जे पाहिजे, आपल्याला जसं पाहिजे तसं ते वळवून घ्यायचं, आपल्या सोयीचं राजकारण करायचं, आपल्याला हवी असलेली माणसं आपल्या पद्धतीने आपल्याकडे वळवायची. याचा परिपाक म्हणून आमचे वरिष्ठ नेते सन्माननीय राहुलजी गांधी नमस्कार. पुढे या, पुढे. राहुलजी गांधी यांच्या बाबत जे घडलेलं आहे त्या संदर्भात ही वार्ताहर परिषद आज आयोजित करण्यात. 2-3 महत्त्वाचे मुद्दे मी पहिल्यांदा आपल्या समोर मांडणार. त्यातला अतिशय पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे गुजरात सरकारकडे, गुजरातच्या हायकोर्टात 13 एप्रिल 2019 ला पूर्णेश मोदी या आमदारांनी राहुल गांधींच्या वक्तव्यावर कोर्टात केस केली. मुद्दाम तारखा बघा, 16 एप्रिल 2019. 22 ला याच शिकायतकर्त्यांनी सन्माननीय पूर्णेश मोदी यांनी हायकोर्टाकडे स्टे मागितला या केससाठी स्वतः. 7 फेब्रुवारी 2023 ला लोकसभेत राहुल गांधी यांनी अदानी आणि सन्माननीय पंतप्रधान यांचे नेमके संबंध काय आहेत याचं स्पष्टीकरण मागितलं. ही तारीख आहे 7 फेब्रुवारी 2023. 16 फेब्रुवारीला हे जे आमदार आहेत गुजरातचे ते पुन्हा हायकोर्टात गेले आणि त्यांनी स्टे वेकेट करायला रिक्वेस्ट केली. क्रम लक्षात घ्या. 27 फेब्रुवारीला लगेच तत्परतेने ट्रायल सुरू झाली कोर्टात. 23 मार्चला ट्रायल होऊन राहुल गांधींना 2 वर्षाची शिक्षा झाली आणि 24 तासाच्या आत 24 मार्चला लोकसभा सचिवालयाकडून राहुल गांधींचं खासदारकीचं सभासदत्व रद्द करण्यात आलं. आता हा जो घटनाक्रम आहे, हा घटनाक्रमच सांगतोय की कार्यपद्धती काय आहे.
त्यांचा एम काय आहे, आणि आम्हाला कुणीही प्रश्न विचारायचे नाहीत, त्यांना अडचणीत असणारे प्रश्न विचारायचे नाही. सगळ्यात महत्वाचं यातली गोष्ट अशी आहे की प्रथम दर्शनी दिसताना असं दिसतंय की राहुल गांधींची खासदारकी रद्द करण्यात आली आहे, पण वस्तुस्थिती त्याहीपेक्षा मागे गेलं पाहिजे. राहुल गांधींनी कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत भारत जोडो यात्रा जी केली, त्या यात्रेत जे विषय त्यांनी मांडले आणि त्या यात्रेला संपूर्ण भारत देशातल्या लोकांचा जो प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला, त्याची ही रिॲक्शन आहे. कारण राहुल गांधींनी काय केलं होतं, तर राहुल गांधींनी भारत जोडो यात्रेमध्ये असं म्हटलं होतं की नफरत छोडो. दुसरा मुद्दा होता महागाईचा, तिसरा मुद्दा होता बेरोजगारीचा, आणि चौथा मुद्दा होता या देशाचं संविधान वाचवण्याचा, या देशाची लोकशाही वाचवण्याचा. आता यात कुठे काय विपरीत काय आहे? मांडणी आहे, ती मांडणी अत्यंत धोकादायक आहे. कालच की परवाच मला वाटतं जस्टिस धर्माधिकाऱ्यांनी असं म्हटलं की या देशातली लोकशाही हुकुमशाहीकडे जाते का, ते आपल्याला पाहायला लागेल. म्हणजे देशातले जे असे मोठी लोक आहेत, जे विचारवंत आहेत, जे न्यायमूर्ती आहेत, त्यांच्या समोर सुद्धा हे प्रश्न येत आहेत की हे नेमकं आपण कुठे चाललेलो आहोत, नेमकं यातून काय मिळवणार आहे. आता राहुल गांधींनी 7 फेब्रुवारीला लोकसभेत विचारलेला प्रश्न असा होता की अदानी उद्योग समूहात गुंतवलेल्या शेल कंपन्यातील 20,000 कोटी रुपये कुणाचे. सरळ प्रश्न आहे, एक तर उत्तर द्या. यामध्ये एका चीनी नागरिकाचाही सहभाग आहे. हा चीनी नागरिक कोण? उद्योगपती गौतम अदानी आणि नरेंद्र मोदी यांचा संबंध काय? हा 7 फेब्रुवारीचा लोकसभेतला राहुल गांधींचा प्रश्न. आता या प्रश्नाला उत्तर देण्यापेक्षा म्हणजे त्याच्याबरोबरीने अनेक प्रश्न येत आहेत की विमानतळ, संरक्षण क्षेत्र, ऊर्जा या क्षेत्रात मोदी सरकारने अदानींना कशी मदत केली. ऑस्ट्रेलिया, श्रीलंका, बांगलादेश दौऱ्यात पंतप्रधान मोदींनी अदानींना सोबत घेऊन गेले आणि तेथील कॉन्ट्रॅक्ट देण्यासाठी दबाव आणला, याचे श्रीयुत राहुल गांधी यांनी कागदपत्रासह पुरावे दिले. आता जर ही बाजू आपण बघितली तर आम्हाला एकच प्रश्न पडतो की आदरणीय पंतप्रधान, या देशाचे आदरणीय पंतप्रधान, त्यांच्यावर जर लोकसभेत असे पुराव्यासह आरोप होत असतील तर त्यांनी ठामपणे उत्तर दिली पाहिजे. त्यांनी हे नाकारलं पाहिजे. त्यांनी हे सांगायला पाहिजे की दादांत खोटं आहे, चूक आहे, तुम्हाला माफी मागायची, काहीतरी तुम्ही बोला. बोलतच नाहीये. उलट त्यांनी काय केलंय तर हे 7 फेब्रुवारीला झाल्यानंतर त्यांनी क्रम लावला सरळ, आणि राहुल गांधींचा आवाज बंद कसा करता येईल ते त्यांनी सांगितलं. म्हणून हे 7 फेब्रुवारीला झाल्यानंतर इथे लगेच त्यांनी 16 फेब्रुवारीला परत स्टे व्हेकेट करायला गुजरात हायकोर्टात गेले. 27 मार्चला ट्रायल झाली आणि 23 मार्चला त्याचा निकाल आला. बरं, याच्यावर राहुल गांधींची जी भूमिका आहे ती देखील अतिशय स्वच्छ आहे. त्यांनी या सगळ्या प्रकारावर ते म्हणतायत, मैं भारत की आवाज के लिए लड़ रहा हूं, हर किंमत चुकाने के लिए तैयार हूं. आमच्या नेत्याचंही वक्तव्य आहे त्याच्यात. दुसरा आहे, सवाल पूछना मैं बंद नहीं करूंगा. सवाल पूछना मैं बंद नहीं करूंगा. नरेंद्र मोदी जी का अदानी के साथ क्या रिश्ता है? अदानी पर मेरे भाषण से पंतप्रधान डरे हुए हैं और मैंने यह उनकी आंखों में देखा है, इसीलिए पहले मुद्दे से ध्यान हटाने के लिए उसके बाद मुझे अयोग्य घोषित कर दिया गया है. सांगतायत ना, आम्ही हे सांगतो. आणि आज आमच्या समोरचा प्रश्न हाच आहे की देशाबद्दलचे काही मूलभूत प्रश्न विचारले गेले तर त्याची उत्तरं देण्याऐवजी तुम्ही जे घटनेने, राज्यघटनेने, देशाच्या घटनेने, संसदेने दिलेले जे अधिकार आहेत
ते अधिकार देखील तुम्ही त्याच्यावर अतिक्रमण करणार आहात का? तुम्ही अशा पद्धतीने विरोधकांचे आवाज दाबणार आहात का? तुम्हाला याच पद्धतीची लोकशाही ठेवायची आहे का? हा खरा प्रश्न आहे. आणि अदानी या एका विषयावर जर विरोधी पक्षाच्या नेत्याला अशा पद्धतीने तुम्हाला हुकआउट करायचं असेल तर तुम्ही नेमकं कुठल्या पद्धतीचं राजकारण या देशात करू इच्छिता हे देखील बघणं गरजेचं आहे. ते काय म्हणतात, परदेशात राहुल गांधींनी भारताची बदनामी केली. घटकावर असं जर गृहीत धरलं की हे पंतप्रधान म्हणतात किंवा ही जी लोक काय म्हणतात ते खरं आहे, तर मग स्वतः पंतप्रधानांनी परदेशात जी भाषणं केलेली आहेत त्याचे रेफरन्सेस बघू शकतो आपण. त्यांनी तर 2015 साली पंतप्रधानांनी सिओल मध्ये म्हटलं की मी काय पाप केलंय मला माहित नाही की माझा जन्म भारत देशात झाला. हे पंतप्रधानांचं वाक्य असू शकतं? पंतप्रधान असं म्हणू शकतात? देशाचं प्रतिनिधित्व करणारं सर्वोच्च पद असणारी व्यक्ती परदेशात असं म्हणते मी काय पाप केलं मला माहित नाही म्हणून भारत देशात माझा जन्म झाला. याचाही विचार करायला पाहिजे. नुसतं असं म्हणून नाही चालणार. बरं काय म्हणाले राहुल गांधी, नेमकं काय म्हणाले? राहुल गांधींनी इथल्या लोकशाहीबद्दल जी शंका व्यक्त केली तिथे ती आज आम्ही देखील इथे तीच करतो. आम्ही दुसरं काय बोलतो? तुम्ही जी दडपशाही करता आहात, जे बोलायलाच देत नाही आहात, ज्या पद्धतीने तुम्ही एका घराण्याची बदनामी हेतुतः अत्यंत विकृत पद्धतीने करता, म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू असोत, इंदिराजी गांधी असोत, यांच्याबद्दल तुम्ही जी इतका विकृत प्रचार करता आहात, ज्या खालच्या पातळीवर येऊन बोलता आहात, त्याला आम्ही नेमकं काय म्हणायचं? मग हे जे तुमचं आहे, म्हणजे हे कसं आहे, माझं ते बाळ आणि दुसऱ्याचं ते कार्ट, या पद्धतीने ही जी गावठी म्हण आहे, या पद्धतीने जे यांचं राजकारण चाललेलं आहे, हे जे टार्गेट आहे आता हे वेगळ्या पद्धतीने होते. मग राहुल गांधींना लोकसभेला बोलूच द्यायचं. ही जी एकाधिकारशाही आहे, या एकाधिकारशाहीचा परिपाक म्हणजे आमच्या सन्माननीय नेत्यांचं खासदारकी रद्द करणं हे आहे. आता खासदारकी रद्द करायला दुसरं कारण काय झालं, तर लोकसभेत राहुल गांधींनी पुराव्यानिशी हे मांडलं की हे जे भारतातील एक प्रथितयश मोठे उद्योगपती अदानी, गौतम अदानी यांचे आणि पंतप्रधानांचे एकत्रित दौरे, परदेश दौरे किती झाले, हा पहिला प्रश्न होता. परदेश दौऱ्यांमध्ये असे किती दौरे होते की जो दौरा, परदेश दौरा झाल्यानंतर लगेच अदानींना त्या परदेशी देशाकडून करार मिळाले, कामं मिळाली, असे किती होते? असे मुद्द्याचे काही प्रश्न होते, ते विचारले गेले लोकसभेत. या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तर दिलं गेलं नाहीच. वर आता काहीतरी त्यांनी धादांत नवीन सांगितलं की त्यांनी ओबीसींचा अपमान केला. का? तर नीरव मोदी, ललित मोदी, हे मोदी हे बहुजन ओबीसी कॅटेगरीतले आहेत, त्यामुळे ओबीसी समाजाचा अपमान झाला. म्हणजे खरं तर इतकं हास्यास्पद सगळं चाललेलं आहे. दुर्दैवाने देशात सध्या हे हास्यास्पद प्रकारच जास्त चालू आहे. कारण नीरव मोदी आणि ललित मोदी दे आर नॉट बिलॉंग्स टू ओबीसी कॅटेगरी ॲट ऑल. ते जनरल मधले आहेत. ते ओबीसी कुठे आहेत? ते ओबीसी नाहीच आहेत. आणि ते प्रचंड श्रीमंत आहेत, असंही काही झालेलं नाही. आणि ते भ्रष्टाचार किंवा पैशाचा दुरुपयोग करून परदेशात पळून गेलेले त्या व्यक्ती आहेत. मग इथे ओबीसी, बरं, जी व्यक्ती, जे राहुल गांधी कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत देशाला जोडण्यासाठी, सगळ्या समाजाला एकत्र करण्यासाठी, नफरत मिटवण्यासाठी म्हणून पायी चालून जवळजवळ 3.5-4 हजार किलोमीटर पायी चालणारा हा माणूस आहे. हा एखाद्या समाजाला असं टार्गेट करेल? कशासाठी करेल? तसं करायचं असेल तर 4,000 किलोमीटर चालत हा माणूस कशाला काश्मीर पर्यंत गेला? लोकशाहीला दाद देणार नाही. आम्ही त्याच पद्धतीने उत्तर देण्यासाठी तयार आहोत. काँग्रेस पक्ष म्हणून आमची भूमिका आहे. ही लढाई आमची जारी राहील, कारण ही लढाई व्यक्तिगत नाहीये, ही लढाई राहुल गांधींसाठी नाहीये, ही लढाई राहुल गांधींच्या खासदारकीसाठी नाहीये, तर ही लढाई लोकशाही टिकवण्यासाठी आहे. या देशातलं संविधान जे आहे, संविधानाचा जो रिस्पेक्ट आहे तो राहिला पाहिजे, त्याचा आदर झाला पाहिजे आणि लोकशाही पूर्णपणे निसंशयपणे ती राबवली गेली पाहिजे.
भयमुक्त असली पाहिजे, हा खरा काँग्रेसचा त्याच्या मागचा विचार आहे आणि ते करण्यासाठी काँग्रेस कटिबद्ध आहे. येस. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.